माले व्हाट्सअप कर। नाही नाही इथे अधिकारी आले आहेत त्यांना दाखवून द्या खरेदीचा करारनामा। नमस्कार, आज शासकीय आधारभूत केंद्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर शासकीय आधारभूत केंद्र अजूनपर्यंत सुरू झालेले नाही आहेत आणि ऐन दिवाळी तोंडावर आली असताना सुद्धा शेतकऱ्यांचं पीक हे खाजगी व्यापाऱ्यांना त्यांच्या मनमानी भावामध्ये विकण्याची पाळी आलेली आहे। कारण अगोदरच निसर्गाच्या अस्मानी संकटांचा सामना करत शेतकऱ्यांनी कसं तरी आपलं पीक तयार केलं आणि ते पीक आता हाती आलेलं आहे आणि काही मळणी सुरू झालेल्या आहेत, काही अर्ध पीक तयार झालेलं आहे, तोडणी सुरू आहेत, तरी पण शासनाने अजूनपर्यंत कोणतंच ठोस पावले न उचलता त्यांनी आधारभूत केंद्र सुरू केलेलं नाही आणि त्यामुळं आपलं पीक अगदी कमी भावामध्ये दिवाळीच्या सणाचा दिवाळीसारख्या सणाचा विचार करता त्यांना व्यापाऱ्यांना विकण्याची पाळी आली आहे। तरी शासनाचे असे निवेदन आहे की त्यांनी लवकरात लवकर आधारभूत केंद्र सुरू करून शेतकऱ्यांना एक समाधान आपण केलेल्या मेहनतीचं किंवा त्यांच्या पिकाचा योग्य भाव मिळवून त्यांना समाधान मिळेल किंवा त्यांना कर्जफेडीसाठी महत्त्वाचं एक सपोर्ट होईल याचा विचार शासनाने करायला पाहिजे एवढीच विनंती करतो मी। धान खरेदीबाबत सध्या नावनोंदणी प्रक्रिया गोंदिया जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे। प्रथम टप्प्यामध्ये 34 खरेदी केंद्रामार्फत नावनोंदणीची प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे। शेतकऱ्यांना आवाहन की त्यांनी त्या खरेदी केंद्रावर जाऊन नावनोंदणी करावी। दिवाळीच्या अगोदर म्हणजे 10 तारखेपर्यंत सर्व केंद्र फुल फेजमध्ये नावनोंदणी सुरू करतील अशी अपेक्षा आहे। आम्ही प्रधान कार्यालयाकडून 145 खरेदी केंद्रांना मंजुरी पाठवलेली आहे। त्याबाबतीत उद्या मंजुरी मिळण्याची शक्यता आहे। तर त्यांचा युजर आय डी आणि पासवर्ड चालू झाल्यानंतर त्यांची नावनोंदणी त्यांना करता येणार आहे। शेतकऱ्यांनी आपला स्वतःचा मोबाईल, आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि चालू हंगामातील सातबारा उतारा या बाबी खरेदी केंद्रावर नेऊन त्यांची नावनोंदणी पूर्ण करून घ्यावी। शेतकऱ्याला स्वतः नावनोंदणी केंद्रावर हजर व्हावे लागणार आहे।